नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा छत्रपती शिवाजी महाराज की सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही आज जो प्रिव्ह्यू बघितला छत्रपती शिवाजी महाराजांचा व्हिडिओचा, तर त्याचा आज आपण एडिटिंग करणार आहोत. तर पूर्ण ट्युटोरियलमध्ये देणार आहोत. तर त्यासाठी अलाइट मोशन ॲप लागेल. ते तुम्हाला त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता. तर सुरू करण्याआधी तुम्हाला त्याची ऑल मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्याला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे. त्यासाठी तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सुरू करू. तर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्शन डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर त्याला पूर्ण असे बीट मार्क केलेले आहेत. जिथं बीट हिट होतं तिथं बुक मार्क केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता त्याला ओव्हरले लावून घ्यायचं. तर तुम्ही प्लसच्या आयकॉनवर सिलेक्ट करून घेऊ शकता तो ओव्हरले. मी माझं सिलेक्ट करून घेतो. वर सिलेक्ट केल्यावरती जे 3 डॉट दिसतं ते तुम्हाला वरती जे 3 डॉट दिसतं ते असे कोपऱ्यामध्ये, तर त्यावरती असं क्लिक करा 3 डॉटवरती. त्यावरती क्लिक केल्यानंतर फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तो ओव्हरले फुल स्क्रीन असा बसून जाईल. तो आल्यानंतर परत तिथे बघा. त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला एक डायलॉग PNGची दिन तुम्हाला टेक्स्ट तो ॲड करून घ्यायचा. आजचा शिवजयंती ते केल्यानंतर मूव्ह ट्रान्सफरवरती क्लिक करून त्याला असं ॲडजस्ट करा. त्याची थर्ड आयकॉनवरती क्लिक करून त्याची साईज ॲडजस्ट कमी जास्त करू शकता. तर तुम्ही अशी करून घ्या, मी जसं करतोय तसं. तर अशी त्याची साईज परफेक्ट असं बसलेलं आहे. तर त्याची लेंथ आपल्याला परत वाढवायची. बघा एकदम असं जरा मधोमध बसवून घ्या. मी बसवून घेतो तसं ॲरोवरती क्लिक करून एकदम. ते झाल्यानंतर त्याची लेंथ आपल्याला वाढवून घ्यायची आहे पहिल्या बुकमार्कपर्यंत. तर पहिलं बुकमार्क बघा आपला. तर इथं पहिलं बुकमार्क आहे तिथं. तर त्यावरती या, त्यावरती इमेजवरती क्लिक करा. पहिल्या बुकमार्कवरती या आणि हे ऑप्शनला असं सिलेक्ट करा, जेणेकरून त्याची लेंथ पहिल्या बुकमार्कपर्यंत येईल. बघा यावरती असं या आयकॉनवरती क्लिक करा. पहिल्या बुकमार्कपर्यंत त्याची लेंथ येईल. तर आता आपल्याला त्याला एक शेक इफेक्ट लावायचा इफेक्ट. तर तो एकदम असा भारी इफेक्ट आहे. तर तो लावायचा आहे. तर त्यासाठी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही इम्पोर्ट करू शकता. तर त्या इफेक्टमध्ये यायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर त्या खालचं जे हे दिसते वरचं, त्यावरती क्लिक करा. फोटोवरती PNGवर आणि त्यावरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जावा. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. ते झाल्यानंतर तुम्ही आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं. म्हणजे शिवजयंती आतुरता, त्याला तो इफेक्ट पेस्ट करते. त्यावर क्लिक करा. इफेक्टमध्ये जावा. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. ते झाल्यावर तुम्ही बघा एकदम असा भारी इफेक्ट त्याला लागलेला आहे. ते इफेक्ट बघून घ्या तुम्ही. असं एकदम कडक लागलेला आहे इफेक्ट. ते झाल्यानंतर आपल्याला ओव्हरलेची पण साईज एकदम पहिल्या बुकमार्कपर्यंत करायची. बघा एक मिनटं. त्यासाठी ओव्हरलेवर असं क्लिक करा आणि जो थर्डचा आयकॉन दिसते त्यावरती क्लिक करा. त्याची पण साईज पहिल्या बुकमार्कपर्यंत येऊन जाईल. बघून घ्या तुम्ही. अशी एकदम परफेक्ट झाली. त्यानंतर आपल्याला फोटो ॲड करायचे. पहिल्या बुकमार्कपाशी येऊन जा आणि फोटो सिलेक्ट करा. बघा हा फोटो. जर फोटो बरोबर बसत असेल तर फोटो बघून घ्या. फुल स्क्रीन नाही आहे, त्यासाठी फोटोवरती असं क्लिक करा. 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा आणि वर बघा एकदम असं परफेक्ट. आणि आपल्याला हा फोटो दुसऱ्या बुकमार्कपर्यंतच लावायचा आहे असे. तर ते पुढे येऊन जावं. फोटोवरती क्लिक करा. कट हा ऑप्शन आहे तिसरा, त्यावरती असं क्लिक करा, जेणेकरून फोटो एकदम दुसऱ्या बुकमार्कपर्यंत येईल. तर दुसरा पण आपण फोटो ॲड करून घेऊ. त्यासाठी फोटो सिलेक्ट करा. 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. परत त्याला अशी साईज थोडं ॲरोने इकडे घ्या. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता मी कसं करतो आहे. आणि त्याची पण लेंथ आपल्याला ती थर्ड बुकमार्कपर्यंत घ्यायची. त्यावरती क्लिक करा आणि थर्ड आयकॉन क्लिक करा. कट होऊन जाईल. तर असे आपल्याला सगळे पटापट फोटो ॲड करायचे. मी थर्ड फोटो पण ॲड करून घेतो. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा. फोटोवरती क्लिक करा आणि फोटो असा एकदम परफेक्ट आहे. तर त्याला आपल्याला कट करून घ्यायचं फक्त 4th बुकमार्कपर्यंत. तर तो कट झालं. तर चला मी सगळे फोटो असे लावून घेतो पटापट. तर तुम्ही पण सगळे असे फोटो लावून घ्या. मी एकदम असे फोटो लावून घेतो पहिले, मग तुम्हाला दाखवतो.
तर तुम्ही बघू शकता एकदम असे सगळे फोटो पहिले सगळा बुक मार्कला लावून बीट मार्कला लावून घेतलेले आहेत. ते झाल्यावर तुम्ही बॅक यायचं आहे प्रोजेक्टमध्ये आणि तो फोटोचा शिकीपेटवर कॉपी करण्यासाठी त्या फोटोवरती शिवाजी महाराजांच्या त्यावरती क्लिक करा आणि इफेक्टमध्ये जावा. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट हा ऑप्शन सिलेक्ट करा. ते झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये येऊन जायचं प्रोजेक्टमध्ये. त्याच्यामध्ये आल्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं. बघा मी आलो आहे आणि त्यानं आल्यानंतर आपल्या महाराजांच्या फोटोंवरती तो इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तुम्ही हळूहळू असं पुढं घेऊ शकता. अलाइट मोशन थोडं लॅग होईल कारण का आपले हेवी एडिटिंग चालू आहे जरा जास्त त्यामुळं. तर तुम्ही असं महाराजांच्या फोटोपर्यंत येऊ शकता. असं खाली खाली ओढून घ्या जेणेकरून असं पहिल्या बुक मार्कला महाराजांच्या फोटोपर्यंत तुम्ही येऊन जासाल. त्या आल्यानंतर तुम्ही असं मी बघा खाली येतं पहिल्या फोटोवरती असं क्लिक करा महाराजांच्या आणि इफेक्टमध्ये जावा आणि 3 डॉटवरती क्लिक करा. पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. असंच प्रत्येक इफेक्ट आपल्याला प्रत्येक फोटोला द्यायचं आहे. तर फोटोवरती क्लिक बघा मी देतोय. तर असं पुढच्या फोटोवर जावा. क्लिक करा फोटोवरती इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. 3 डॉटवरती क्लिक करून पुढच्या फोटोला पण तेच करा. फोटोवर क्लिक करा इफेक्टमध्ये जावा. 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. असंच आपल्या सगळ्या फोटोंना हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर मी असं सगळ्या फोटोंना लावून घेतो. तुम्ही एकदा बघू शकता ते कसं दिसतंय. बघा पहिला इफेक्ट हा आहे. सगळे असे इफेक्ट एकदम असे कडक दिसतोय. तर तुम्ही सगळ्या फोटोंना लावून घेतो. तर हा इफेक्ट मी सगळ्या फोटोला असं लावून घेतलेला. अख्ख्या फोटोला सगळं शिक इफेक्ट अप्लाय केलेलं आहे सर्व फोटोंना. तर आता आपल्याला फक्त याच्यावरती आयकॉन ॲड करायचा. आपला तुमचा जो आयकॉन असेल तुम्ही बनवलेला लोगो तर तो ॲड करायचा आहे. तुम्ही एकदा बघा कसं दिसतंय ते त्या अगोदर. झाल्यावर तुम्ही प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून स्वतःचा लोगो सिलेक्ट करू शकता. मी माझा लोगो सिलेक्ट करतो. मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन त्याला असं खाली घेऊ शकतात. साईज कमी करा आणि पहिल्या ॲरोवरती क्लिक करून त्याला असं खाली घ्या. बघू शकता मी कसं घेतोय. असं खाली घ्या म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी असं चांगलं वाटेल तर तुम्ही असं लावू शकता. त्याची साईज बी 3rd आयकॉनवरती क्लिक करून कमी करू शकता. तर असं खाली ओढून घ्या आणि इथं असं परफेक्ट जिथं तुम्हाला भारी वाटेल ते लावून घ्या. जसं चांगलं दिसेल तिथं मी लावून घेतो. तुम्ही बघू शकता. तर इथं मी असं थोडं प्लेस केलेलं आहे. त्याला बसवलेलं आहे एकदम परफेक्टमध्ये. आणि ते झाल्यानंतर त्याची पण साईज आपल्याला अशी वाढवून घ्यायची. तर त्याच्यासाठी तुम्ही त्यावरती क्लिक करा आणि लास्टपर्यंत येऊन जावा असं. आणि हा जो आयकॉन दिसतो त्यावरती असं क्लिक करा जेणेकरून ते त्याची लेंथ फुल होऊन जाईल. सगळ्या ऑल ओव्हर व्हिडिओवर तो लागून जाईल. बघू शकता असं पूर्ण व्हिडिओवर लोगो पण परफेक्ट असं लागलेलं आहे आपला. स्टार्टिंगपर्यंत जरा त्याला घेऊन या आणि तिथं पण आपल्याला बसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं व्हिडिओ कसा कडक. तर व्हिडिओ एकदा बघून घ्या कसा झालाय. तर त्याची लोगोची लेंथ पण आपण स्टार्टिंगला करून घेतलेली आहे. तर एकदम असा परफेक्ट असा व्हिडिओ तयार झालेला आहे. बघा असं पूर्ण परफेक्ट व्हिडिओ करण्यासाठी वरती जो आयकॉन दिसतो त्यावरती शेअरचा क्लिक करा आणि व्हिडिओवर जावा आणि असं एक्सपोर्ट ऑप्शन सिलेक्ट करा जेणेकरून व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तर आपण एवढी मेहनत केली महाराजांचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्यासाठी एक लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर बनतो. तर शिवजयंतीचा असाच हा आपला एकदम भारी व्हिडिओ आहे. तर प्लीज आपल्या भावाला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघितल्यासाठी धन्यवाद.